ही भयभीत कथा आहे सूरज नावाच्या मुलाची, जी त्याच्यावर घडली होती. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे tejas.story. सूरज 22 वर्षाचा मुलगा. आपले कॉलेज शिकत असतानाच अचानक एके दिवशी त्याला समजले की त्याच्या बाबांना हा पॅरालिसिसचा अटॅक आलाय. मनाने जरी खसला असला तरी त्यालाच सगळे करायचे होते. त्याने त्याचे कॉलेज सोडले आणि बाबांच्या ट्रीटमेंटसाठीच म्हणजेच उपचारासाठी त्यांनी पैसे जमा करायला चालू केले. पैसे हे खूप लागणार होते म्हणून त्यांनी त्याच्या बाबांची टॅक्सी चालवण्याचा निर्णय घेतला. साधारण काही दिवस झाले असतील. तो टॅक्सी चांगला शिकला होता. जेमतेम तो रात्रीची टॅक्सी चालवत होता. त्याच्या बाबांच्या मित्रांनी त्याला विरोध केला, पण नंतर त्यालाही समजले की ह्याची काय मजबुरी आहे. लपून छपून तो काही कस्टमरला घेऊन सोडत असे. असेच एक दिवशी रात्रीचे 12:30-1:30 वाजले असतील. स्टेशनच्या बाहेरच तो होता, पण आश्चर्याचं म्हणजे तिथे कोणी नव्हते. काही टॅक्सी ड्रायव्हरांनी सांगितले की बाळा तू जा, तसं यास कोण येणार नाही, आणि तेही निघून गेले. हे असे का होते ते त्याला समजले नाही. काही वेळ तो थांबला, काही काळ उलटला असेल. तो तसाच कुठल्या तरी कस्टमरची वाट पाहत होता, पण तिथे कोणीच येत नव्हते. हताश झाला. त्याने आपल्या टॅक्सीला स्टार्टर मारला, पण त्याच क्षणी मागून कोणीतरी येताना दिसले आणि हळूहळू करून त्याला समजले ती किमान 30 वर्षाची तरुणी असेल. ती सूरज जवळ आली आणि बोलू लागली, तुम्ही मला ह्या पत्त्यावर सोडाल का? मला खूप अर्जंट आहे. वाटल्यास मी तुम्हाला 2 पैसे जास्त देते. सूरज फार आनंद झाला. त्याने तो पत्ता बघितला आणि तो बोलला, हो हो का नाही, सोडेल ना, चला बसा. आणि ती मुलगी मागे जाऊन बसली. तीही फार खुश होती. एवढ्या रात्रीची तिला टॅक्सीची भेटली होती. प्रवास तसाच चालू झाला. सूरज देखील तसाच शांत होता, कारण की त्याला वाटत होते की जर मी काय बोललो तर कदाचित हिला गैरसमज होईल. आणि हळूहळू करून शहर मागे सुटू लागले होते. टॅक्सीची ती हेडलाईट त्या पूर्ण काळ्या अंधाराला चिरत ही चालली होती. आणि त्या सुमसाम रस्त्यामध्ये त्या मुलीने प्रश्न केला, अजून किती वेळ लागेल? त्या सूरजने सांगितले, फार नाही, पण 10 ते 15 मिनिटं पकडून चला. ती मुलगी फार आनंदात झाली आणि ती बोलली, ठीक आहे. बाय द वे माझं नाव प्रीती आहे. मी इथे शहरामध्ये जॉबसाठी असते. तसेही आज ट्रेन लेट झाली ना, म्हणून मी उशिरा आली. तर सूरजने होकार दिला आणि तो तसाच टॅक्सी चालवू लागला. पण आता भलतंच व्हायला लागले होते. ती मुलगी फार बोलू लागली होती. बघता बघता यांच्यात आता मित्रता वाढली होती. सूरजही बोलला, मलाही फार बरं वाटलं तुम्हाला भेटून. आणि असं करताच दोघांच्या ते गप्पा रंगल्या. पण अगदी काही क्षणात जी मुलगी ही अक्षरशः हसत होती, सूरजला आपला मित्र मानत होती, ती अचानकपणे त्याच्यावर चिडचिड करू लागली आणि ती बोलू लागली, नीट गाडी चालव रे, किती फास्ट चालवतो, जरा आरामात चालव. सूरजने ऐकले आणि सूरजला धक्का झाला. सूरज बोलला, बर बर ठीक आहे, सॉरी. पण असंच काही वेळ झाला असेल आणि ती मुलगी पुन्हा एकदा बोलली, किती हळू गाडी चालवतोय, जरा वेगवान गतीने घे, आपल्याला आजच पोचायचंय. सूरजला काय होतंय ते समजत नव्हते, पण हळूहळू करून ती त्याच्यावर दमदाटी करू लागली होती. ती त्याला बोलू लागली होती, जमत नसेल तर गाडीच्या खाली उतर, मी गाडी चालवते. एवढी चांगली बोलणारी मुलगी अचानक अशी कशी वागू लागली? सूरजला प्रश्न पडला होता. पण त्यामध्येच कळत न कळत त्या मुलीने सूरजला मागून धक्का मारला आणि बोलली, जाऊ दे, तुझ्याने काय होणार आहे, तुला गाडीच जमत नाही. सूरजलाही चिड आली. तो तसाच बोलू लागला, हे बघा मॅडम, जमते तर बसा, नाहीतर इथेच उतरवतो, इथून पुढे जावा. ती तशीच शांत बसली. सूरजने यावेळेला मागे बघितलं नाही. तसाच तो गाडी चालवत होता. पण सूरजच्या एक गोष्ट लक्षात आली की तो येऊन जाऊन एकाच रस्त्यावर येत आहे.
सूरज तसाच गाडी चालवण्यात व्यस्त होता, पण अचानक त्याच्यासमोर काहीतरी दिसू लागले. ते हळूहळू करून चमकू लागले आणि सूरजने जे पाहिले ते पाहताच त्याच्या अंगावर शहारे आले. कारण की सूरजने पाहिले होते की पुढून येणारी तीच मुलगी होती जी त्याच्या मागे बसली होती. हो, ती प्रीतीच होती. सूरज तसाच त्याच क्षणी त्याने तिकडे जोरदारपणे ब्रेक मारला. सूरजची मागे बघण्याची हिंमत होत नव्हती, पण मागून आवाज आला, मूर्ख आहेस का तू? अशी गाडी कोण थांबवतं? सूरजने आपली नजर मागे टाकली तर ती प्रीती तशीच त्या जागेवर बसली होती. झालेला सगळा प्रकार सांगितला, पण ती मुलगी बोलली, नक्कीच तू दारू पिऊन आला असशील. तिचा राग हा आता जास्तीच वाढला होता. सूरज तसाच गाडी चालवत होता, पण अचानकपणे कळत न कळत तिने सूरजचा गळा हा मागून दाबण्यास चालू केला. सूरजला काहीच समजत नव्हते की त्याच्यावर काय होत आहे. सूरजने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण हळूहळू करून सूरजने तिच्यापासून तिची सुटका केली. सूरज मागे बघणार, पण कळत न कळत त्याची नजर ही पुढे असलेल्या त्या आरशामध्ये गेली आणि ते पाहताच तो थक्क झाला. कारण की सूरजने पाहिले होते की मागच्या सीटवर कोणीच बसले नव्हते. मागची सीट ही पूर्णपणे रिकामी होती. हे पाहताच सूरज जोरात ओरडला. सूरजने तशीच गाडी ही पुन्हा एकदा वेगवान गतीने घेऊ लागला. दिसेल तो रस्ता तो गाठू लागला, पण अचानकपणे जणू सगळीकडनं एका बाईच्या हसण्याचा आवाज येऊ लागला आणि एकच आवाज फक्त तिकडे गुंगत होता, तू मरणार, मारून टाकणार तुला, सोडणार नाही मी तुला. हा असला भयभीत आवाज ऐकून सूरजला तर फार भीती वाटली होती, पण आता कोणताच पर्याय हा त्याच्याजवळ शिल्लक नव्हता. पुन्हा एकदा समोरून काहीतरी चमकू लागले. बघता बघता ते जवळ येऊ लागले आणि इकडे सूरजला पुन्हा एकदा हादरे बसले. कारण की त्यांनी पाहिले की त्याच्या समोर तीच प्रीती नावाची मुलगी उभी होती, पण यावेळेला तिची अवस्था फार वाईट झाली होती. ती पूर्ण रक्ताने भरलेली होती आणि तिचा एक हात हा तिच्याच पायाशेजारी पडला होता, तोही हालत होता. सूरज हा त्याच्याकडे पर्याय नव्हता. तो तसाच गाडी चालवू लागला. काही काळ हे असेच होत होते, पण शेवटी काही क्षणात ती दिसायची बंद झाली. मनात हायसा प्रश्न आला, वाचलो बाबा एकदाशी. कसे बसे तो देवाचं नाव घेऊ लागला, पण काही क्षणातच त्याला असे वाटू लागले की गाडीवरती कोणीतरी बसलेला आहे, जणू कोणीतरी उड्या मारत आहे असं त्याला वाटत होते. मनात एक धडकी भरली. त्याने गाडी तिची गती वाढवली, कारण की त्याला माहित होते की वरती कोण आहे. वरतून तोच आवाज पुन्हा एकदा येत होता, गाडी थांबव नाहीतर मारला जाशील, गाडी थांबव. पण सूरज यावेळेला काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. पण त्याने मुद्दामून गाडी ही खूप वेगाने घेतली आणि आपल्या गाडीचा हा जोरात ब्रेक मारला. ती प्रीती तशीच त्याच्या समोर पडली आणि तेच भयंकर रूप हे सूरजला पुन्हा दिसू लागले. ती रक्ताने भरलेली होती. तिचा तो एक हात हा अदृश्य होता आणि तिचे ते उलटे पावलं हे तसेच सूरजकडे येत होते. त्या क्षणी सूरजने गाडी ही वेगवान गतीने त्याच्या बाजूने घेतली. कुठेतरी सुटलो असे वाटत होते, पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. काही क्षणात सूरजने आपली नजर ही साईड मिरर मध्ये टाकली आणि जणू त्याला हृदयविकार येईल की काय असे वाटू लागले. कारण की त्याने पाहिले होते की तीच प्रीती, तिचे पाय वाकडे होते, हात हा तुटलेला होता आणि ती पूर्णपणे रक्ताने घायाळ झाली होती. या भयभीत अवस्थेमध्ये देखील ती सूरजच्या त्या टॅक्सीचा पाठलाग करू लागली होती. सूरजने हे पाहिले आणि गाडीची गती अजून वाढवली.
समोर झाड येत होते, मोठमोठे दगड येत होते, कसलीच पर्वा केली नाही. तो तशीच गाडी घेऊ लागला आणि त्या प्रीतीचा हात हा हळूहळू करून गाडीच्या त्या मागच्या डिक्कीजवळ येऊ लागला. पण यावरच थांबणार नव्हते. हळूहळू तिने मोठे नख केले आणि गाडीच्या मागच्या दिशेला ती मारू लागली. पण कसं बसं सूरज देवाचे नाव घेऊ लागला आणि हळूहळू करून ती बाई जणू मागे सुटू लागली होती. पण त्या क्षणी तिने मोठे हात केले आणि सूरजच्या गाडीला पकडले. अचानकपणे सूरजला पुढून काही उजेड दिसू लागला. असे वाटत होते की तिथे काही घर आहे. सूरज तिथे गाडी घेणार, पण नंतर आठवले जर गाडी थांबवली तर ही देखील मागे येईल आणि जीव घेईल. त्याने तशीच ती गाडी ही त्या घरा बाजूने घेतली. डोळे बंद होते, मनात मरण दिसत होते. पण अचानकपणे त्याने नजर ही आपल्या बाजूच्या आरशामध्ये टाकली आणि त्याने पाहिले की त्या घराच्या अलीकडेच ती हाडळ तशीच त्याला पाहत होती. जणू तिची हद्द संपली होती आणि ती क्रूर आवाजात बोलली, यावेळेला तू वाचलास, पण पुढच्या वेळेला तू वाचणार नाही. हे सगळे काय होते सूरजला समजले नाही. किमान अर्धा तास तो तशीच गाडी चालवत होता. एकही मानव हा त्या वस्तीच्या आजूबाजूला नव्हता. पण सहज तिकडे एक छोटंसं घर दिसले. तिथे एक आजोबा बाहेरच बसले होते, त्यांचे काहीतरी काम करत. सूरजने गाडी त्यांच्याच जवळ घेतली. त्यांना झालेला सगळा प्रकार सांगितला आणि ते आजोबा सांगू लागले, अरे लेका, वाचलास, तू वाचलास. आज अमावस्या आहे आणि हो, किमान 10 वर्ष आधीच असंच एका टॅक्सीने एक मुलगी येत होती. त्या टॅक्सी ड्रायव्हरने हिला तिकडेच त्या रस्त्यावर भर रस्त्यात मारून टाकले. आणि हो, रात्रीचीच ती वेळ होती. त्या दिवशी देखील अमावस्याच होती. मरताना तिने प्रण घेतला की कुठल्याच टॅक्सी ड्रायव्हरला मी सुखात राहून देणार नाही, म्हणून ती प्रत्येकाला इथे आणून घाबरवत असते. ती कधी कोणाला मारत नाही, पण घाबरवते नक्कीच. तिला असं वाटतं की तो टॅक्सी ड्रायव्हर हे तुम्हीच सगळे आहात. तो टॅक्सी ड्रायव्हर तर कधीच पळून गेला, पण त्याची शिक्षा इकडच्या सगळ्या टॅक्सी ड्रायव्हरांना भेटते. हे ऐकताच सूरजनी त्या बाबांचे आभार मानले आणि घरी गेला. त्यानंतर त्याने कधीच रात्रीची टॅक्सी चालवली नाही. त्याला तो भयभीत चेहरा आजही आठवतो आणि तिने सांगितलेली ते शब्दही, पुन्हा इथे कधी येऊ नकोस, नाही तर मारून टाकेन. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे tejas.story. तुमच्याही कथा अनुभव असतील तर मला तुम्ही मेल आय डीवर सांगू शकतात. ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा इंस्टाग्रामवरही. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.